नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला खायला चटपटीत आणि चमचमीत अशी मिरचीची भाजी दाखवणार आहे। खूप टेस्टी लागते ही भाजी, म्हणजे आपण बनवून ठेवू शकतो, चांगली 15 दिवस टिकून सुद्धा राहते। तर ही मिरचीची भाजी आहे ती आता कशी बनवायची ते बघूयात। त्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या आपल्या लांब मिरच्या असतात कमी तिखटवाल्या, त्या घेतलेल्या आहेत। मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यात आणि पुसून घ्यायच्या आहेत। त्याचं पाणी जे आहे ते थोडंफार पुसून घ्यायचं। त्यानंतर आपल्याला त्या आपण फरसबी वगैरे कशी कापतो तशा प्रकारे बारीक कापून घ्यायच्या आहेत। तर हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला त्या अशा बारीक बारीक कापून घ्यायचे, एकदम बारीक कापायचं आहे। तर ही भाजी जी आपली आहे ती खूप टेस्टी लागते मिरचीची। तर अशा प्रकारे मी सर्व ज्या मिरच्या घेतलेल्या होत्या त्या बारीक बारीक कापून घेतलेल्या आहेत। आणि आता आपल्याला भाजी बनवायची आहे। तर इथे मी शेंगदाणे घेतलेत, एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत। ते पहिला आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आणि जर आपल्याला शेंगदाण्याचं कूट नको हवं असेल मिरचीच्या भाजीमध्ये, तर आपण खोबरं ओलं किसून घातलं तरीसुद्धा चालेल, तीसुद्धा आठवडाभर टिकून राहते भाजी। ओल्या खोबऱ्याने सुद्धा खूप टेस्टी लागते। तर आपले शेंगदाणे जे आहेत ते मी भाजून घेतले। त्यानंतर तव्यामध्ये तेल घालून घेतले। तेल चांगलं तापल्यानंतर हिंग घालायचं आहे। त्यानंतर राई घातलेली आहे। राई तडतडल्यानंतर आपली जी मिरची आपण कापून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे मिरची। आणि आपल्याला फास्ट गॅस करून मिरची चांगली परतायची आहे, म्हणजे ती चांगली जरा अशी करपल्यासारखी झाली ना अशी की ती खायला खूप टेस्टी लागते। त्यामुळे मिरची थोडा वेळ परतताना आपल्याला गॅस जो आहे तो फास्ट करायचा आहे। खूप टेस्टी लागते ही मिरचीची भाजी, भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा किंवा पराठ्यासोबतसुद्धा खूप छान लागते ही भाजी। म्हणजे कधी काय भाजी वगैरे नसेल अशा वेळी ही आपली मिरचीची भाजी बनवलेली असेल ना तर आपण खाऊ शकतो चपातीसोबत, भाकरीसोबतसुद्धा। तर अशा प्रकारे मी चांगली परतून घेतलेली आहे, थोडा गॅस फास्ट करून। आणि आपला गॅस जो आहे तो आपल्याला मीडियम नंतर करायचा आहे। मीडियम गॅसवरती तिला आता पुन्हा परतायचं आहे चांगलं। मेन म्हणजे आपली मिरची चांगली तेलामध्ये आपल्याला परतायची आहे, म्हणजे त्याने आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते। आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची, तर हळद घालून घेतले मी। त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे। मीठ घातल्यानंतर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे। आणि ही भाजी आहे ती आपल्याला बनवायला जास्त वेळसुद्धा जात नाही, पटकन होते ही मिरचीची भाजी। म्हणजे कधी काय आपल्याला तोंडी लावण्यासाठी नसेल अशा वेळी आपण मिरचीची भाजी बनवून खाऊ शकतो। तर मी वरून थोडंसं तेल घातलेलं आहे, म्हणजे चपातीसोबत, भाकरीसोबत काय नसेल अशा वेळी मिरचीची भाजी बनवलेली जरी असली तरी आपण खाऊ शकतो चटणी म्हणून। त्यानंतर झाकण ठेवायचं आहे 1 मिनिटासाठी। गॅस स्लो करून आपल्याला झाकण ठेवायचं आहे। 1 मिनिट झालेलं आहे, म्हणजे आपली मिरची जी आहे ती थोडी मऊ झाली पाहिजे। तर आता पुन्हा आपल्याला तिला चांगलं परतून घ्यायचं आहे। आणि मी जे दाणे घेतले होते शेंगदाणे ते मी कूट करून घेतलेलं एकदम बारीक, तो घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये। आपल्याला जर आपल्याला कूट नसेल आवडत तर ओलं खोबरं घातलं तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा खूप टेस्टी होते आपली भाजी। तर कूट घातल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि मिक्स केल्यानंतर इथे मी लिंबू घेतलेला आहे, तो सुद्धा पिळून घ्यायचा आहे, त्याने आपल्या भाजीची खूप छान अशी टेस्ट येते भाजीला। तर मी लिंबू पिळून घेतलेला आहे, पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आपली भाजी बघा छान अशी तयार झालेली आहे। तर अशी आपल्याला लिंबू पिळल्यानंतर पुन्हा अर्धा सेकंदासाठी तिला परतून घ्यायचं। अशा प्रकारे आपली ही भाजी आता तयार झालेली आहे। तर तुम्ही ही मिरचीची भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल अशी भाजी आहे मिरचीची। आणि सगळेच आवडीने खातील, इतकी टेस्टी लागते ही भाजी। तर इथे मी भाजी प्लेटमध्ये काढून घेतले, तुम्हाला मी दाखवते। दिसायला जितकी छान दिसते तितकीच खायलासुद्धा चवीलासुद्धा खूप छान लागते ही मिरचीची भाजी। तर तुम्हाला मी रोज व्हिडिओ टाकते, तुम्हाला जर माझ्या व्हिडिओज आवडत असतील रेसिपीच्या तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील। आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओज कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा। आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।